नमस्कार मित्रांनो, मी जगदीश. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अनंत चतुर्दशी आहे आणि आज आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे. बघा आजचं आपलं विसर्जन कसं होतं आहे ते. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा घेऊन दे रास्ता मोरया. एक दोन तीन उचल मूर्ती उचल. हा जाऊन दे. बस बस बस. तुम्हाला पाठीमागे सांगा नाही बाहेर तुम्ही. हा मोठी आहे. छोटी पिशवी दे इकडे. हे आता ठेवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया हा सीट पुढे जा पाण्यात गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या कोपऱ्यात जा मागे कोणीतरी जावा हाय कृष्णा आहे गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या गणपती गेले गावाला अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला मित्रांनो अशा प्रकारे बाप्पाचं वाजत गाजत आम्ही विसर्जन केलं. 10 दिवस कधी झालं आहे कळलंच नाही, पण खूप मजा आली. आता वाट बघतोय परत पुढच्या वर्षीच्या गणपती उत्सवाची. मित्रांनो आता आम्ही परत मंडपात जातोय आरतीसाठी. चला मग आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.